चला तर मित्रांनो, आज तुम्ही आत्याचं गाव बघितलं असेल, आज घर बघूया. या पुढची साईड, हे पुढचं अंगण आहे. चला तर मित्रांनो, आतपासून बघूया. ही आहे अंगण. आता रिनोव्हेशन होणार आहे, तर वरती आपण जाऊ किचनमध्ये. हे घर कम हॉटेल असते, तर तुम्ही ह्या हॉटेलला व्हिजिट करा. मित्रांनो, आज लास्टचा दिवस आहे. आज आम्ही लोक घरी चाललो आहे. संध्याकाळी 6ची बस आहे. तर आम्ही लोक आलो देवळात पाया पडायला. मंदिर खूप सुंदर आहे. मंदिराच्या बाहेरच्या एरिया दाखवतो. इथून पुढे मैदान आहे खेळायचं. मॅचेस असतात तिकडे. 6 गावांच्या मॅचेस असतात टोटल. तर मित्रांनो, आज तुम्ही आत्याचं गाव बघितलं असेल, आज घर बघूया. या पाठची साईड आहे. पाठची पडवी. हा, गावच्या भाषेत. तुम्ही एका प्रकारचं हॉटेलाचं हे समजू शकता. आत्याने हॉटेल सारखंच बांधलंय. हे पुढचं अंगण आहे एका हॉटेल सारखं. मग हे पुढून दाखवतो. तर मित्रांनो, आतपासून बघूया. ही आहे अंगण, म्हणजे सभा मंडप. तर घराच्या आतमध्ये जाऊया. इकडे फणस काढून ठेवलेत मुंबईला घेऊन जायला. हे हॉल मित्रांनो, हे गेस्ट रूम, म्हणजे जे पर्यटक येतात त्यांना सगळी सोय आहे. आता रिनोव्हेशन होणार आहे, तर वरती आपण जाऊ किचन. हे किचन आहे. बाहेरची पडवी आहे. मी आता पुलाव बनवते. बाहेर चूल आणि आतमध्ये गॅस. दोन्हीकडचं जेवण आहे. तुम्हाला चुलीवरचं खायचं चुलीवरचं पण मिळेल आणि गॅसवरचं तर गॅसवरचं पण मिळेल. हे देवघर आहे. म्हणजे टॅरेस. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला घर दाखवलं आहे. हे घर कम हॉटेल असते, तर तुम्ही ह्या हॉटेलला व्हिजिट करा नक्की. कारण की हे डोंगरांच्या मध्ये आहे आणि सगळीकडे तुम्हाला बघायला भेटेल डोंगरच डोंगर. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आणि कॉल नंबर दिलेला आहे, तर तुम्ही नक्की कॉल करा या नंबरवर. आणि सगळी नॉनव्हेज व्हेज सगळ्या प्रकारचं जसं तुम्ही ऑर्डर कराल तसं तुम्हाला जेवण मिळणार आहे इथे.
त्यामुळे चुलीवरचं गॅसवरचं दोन्ही तुम्हाला हवं आहे तसं जेवण मिळणार आहे. त्यामुळे कौलावर भेटेल. तुम्हाला हवं आहे तसं बार्बिक्यू सारखं इकडे जेवणही मिळेल. नक्की व्हिजिट करा. आणि हा एकच लेन आहे जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महाबळेश्वरला आता ना. आणि ते लॉन्च पण आहे महाबळेश्वर. आणि महाबळेश्वरपेक्षा जर इकडे सगळ्यात जास्त सुंदर जागा आहेत जसं की हा समुद्र चकदेव आहे, तिकडे पर्वत आहे, जसे इकडे मंदिरच मंदिर आहे जे डोंगरावरती आहेत. पुढे 2 नद्या आहेत. एक नदी नॉर्मल आहे जी पोहण्यासाठी आहे, दुसरी लॉन्च आहे. म्हणजे इथून डायरेक्ट ती कोयना धरण क्रॉस करून पुढे महाबळेश्वरला जाते. आणि इकडून पुढे अशी छोटी डोंगर आहे जिथे तुम्ही फिरू शकता. जसं की इकडे एक टोपी म्हणून एक डोंगर आहे. टोपी म्हणजे घालायची टोपी नसून त्या डोंगराचं नाव आहे. इकडे छोटासा डोंगर आहे, तिथून पण एक चांगला व्ह्यू आहे. तिथून 6 गावं दिसतात. ही टोटल 6 गावं आहेत. नक्की या व्हिजिट करा या गावाला. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती टाकतोय, सो नक्की व्हिजिट करा. चला आता मुंबईला यायची तयारी झालेली आहे. बॅगा बिगा ठेवलेल्या आहेत. गाडीची वाट बघतोय. 5:45ची बस आहे. तर बसची वाट बघतोय. आता गावाला बाय बाय, राम राम. भेटूया डायरेक्ट पुढच्या वर्षी मे महिन्यात. चला तर मित्रांनो आता वेळ झाली आहे घरी जायची मुंबईला. परत सुट्ट्यांचे दिवस संपलेले आहेत. आता आम्ही लोक चाललो आहे परत मुंबईला. आता भेटूया का ना. आता व्लॉग संपलेला आहे असं मी सांगतोय. भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला लाईक करा. असे अगोदरचे जे व्हिडिओ आहेत याच गावातले शिंदीमधले आम्ही फिरायला आलो आहे तिकडचे, त्यांना पण लाईक करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नशेत नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चला.